नमस्कार, येवकार तुमका हब एनकाउंटर कार्यावळीन. सध्या गोंयान एक वादाचो विषय सुरू जाला, तो म्हणजे एंटी कन्वर्जन लॉ. मुख्यमंत्र्यांनी सांगले की फुडल्या अधिवेशनात आपण एंटी कन्वर्जन लॉ हाडटलो आणि ताजे उपरांत वेगवेगळे तरेची मतां येवपाक लागल्या. एक संस्था आसा जे पयलीं पासून ह्या कायद्याचेर मागणी करताली, ती म्हणजे हिंदू जनजागृती समिती. तांची मागणी खूब वर्सां पासून चालू आसा. आतां शेवटी सरकारूय त्याच मुद्द्याचेर उलयता, ताका लागून तांची भुमिका कितें आसतली ते खुश आसा काय ते सरकाराचेर अजुनूय तांकां डावट आसा, हे सगळे जाणा जावन घेवपा खातीर आमी खास स्टुडियोन आपयल्ले आसा रमेश शिंदे, हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय स्पोक्समॅन. देव बरें करूं सर. हांव कोंकणीन विचारतलो बिकॉज मराठी म्हाजी तेवढी चांगली नाही आहे म्हणून. यू कॅन रिप्लाय इन मराठी. फर्स्ट, एंटी कन्वर्जन लॉ बद्दल सध्या बोवाळ चल्ला. What is, are you happy with state government stand, or you feel this is just a political stunt and they will not go ahead with it? नाही, आत्ता जसं सरकारची भूमिका लक्षात येते तर त्यानुसार तरी वाटतं की सरकार सध्या प्रामाणिक आहे आणि अनेक राज्यांमध्ये हा कायदा झालेला आहे. म्हणजे आपण आदर्श उदाहरण जर घ्यायचं झालं तर ज्यावेळी आज भारताचे पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी गुजरात राज्यामध्ये होते, त्यावेळी गुजरात राज्यामध्ये पहिला अँटी कन्वर्जन ॲक्ट झाला होता. त्यानंतर तो मध्य प्रदेशमध्ये झाला, हरियाणामध्ये झाला, राजस्थानमध्ये झाला, छत्तीसगडमध्ये झाला. तर बेसिकली आता उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा झाला. तर मुळामध्ये अँटी कन्वर्जन ॲक्ट जो आहे, जर तो इल्लिगल असता तर आत्तापर्यंत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टने तो स्ट्रक डाऊन केला असता. त्यामुळे बेसिकली पहिली गोष्ट तरी आहे की हा भारताच्या संविधानिक पद्धतीने लोकशाही मार्गाने एक संसदेने पारित केलेला कायदा आहे, विधानसभेने पारित केलेला कायदा आहे. त्यामुळे कायदा ज्यावेळी बनतो त्यावेळी तो काय कोणासाठी पक्षपाती असू शकत नाही, तो इक्वल असतो सगळ्यांसाठी. कारण आपलं कॉन्स्टिट्यूशन जे आहे ते इक्वॅलिटी आणि फ्रीडम, जस्टिस, फ्रॅटर्निटी हे 4 बेसिक प्रिन्सिपल्स आहेत त्याचे. त्यामुळे असा कायदा कुठल्या तरी एका विशिष्ट कम्युनिटीला टार्गेट करून बनवता येत नाही. परंतु हा जो एक प्रचार केला जातो, काही विशिष्ट मायनॉरिटीचे वोट बँकवरती काही पॉलिटिशियन्स डिपेंड असतात आणि मग ते काहीतरी त्याच्याविषयी खोटा प्रचार करतात की हे असं झाल्यानंतर असं होईल, असं झाल्यानंतर. तुमकां भंय ना की हो जर कायदो समज गोंयान जालो जाल्यार हांगा प्रॉब्लेम्स जावपाक शकता अशें दिसना तुमकां? निश्चितपणे. जर म्हणजे राजस्थानमध्ये हा कायदा होऊन अनेक वर्ष झाली, गुजरातमध्ये हा कायदा होऊन कमीत कमी 15 वर्ष झाली. जर गुजरातमध्ये कोणालाच आजपर्यंत समस्या आली नाही, एखाद्याला जरी समस्या आली असती तरी सुद्धा तो सुप्रीम कोर्टमध्ये गेला असता. त्यामुळे आज असं वाटत नाही की ह्या कायद्यामुळे कोणाला काहीतरी समस्या येऊ शकते. मिसयूज जावपाक शकता अशें दिसना तुमकां? गैरवापर ताचो जावपाक शकता, सरकाराक समज करपाचो आसा किंवा काय ज्यो लॉ एन्फोर्समेंट एजन्सीज आसा तांकां जर करपाचो आसा जाल्यार मिसयूज जावपाक शकना? प्रत्येक कायद्याचा मिसयूज होऊ शकतो. आज सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याकडे ॲट्रॉसिटी ॲक्ट आहे. ॲट्रॉसिटी ॲक्टचं बेसिक बनवण्याचा उद्देश असा होता की जो मागास समाज आहे, दलित समाज आहे, तर त्याच्यावरती अनेक ठिकाणी अत्याचार होत होते आणि त्याच्यासाठी त्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी कायदा हे होता. आता सुप्रीम कोर्टामध्ये अनेक केसेस अशा झालेल्या समोर आल्या. सुप्रीम कोर्टाने अनेक वेळा त्याच्यावरती स्टेटमेंट केलं. मागच्या 2 वर्षापूर्वी तर त्यांनी अमेंडमेंट सांगितलं की हे ह्यातली कलम काढून टाका. तर मिसयूज होताना तर सगळ्याच कायद्यांचा मिसयूज होताना दिसतो. पण हांगा ग्रॉस मिसयूज, कारण हांगा आमी पळयलें की क्रिश्चन समाजाचे आणि खास करून तुमी मायनॉरिटी म्हणटा आसतना आमी क्रिश्चन समाजा विशीं उलयता, तांकां भंय जावपाक शकता की हेका लागून काय तांणी भिवपाची गरज ना? नाही, असं काहीच कारण नाही. कारण मुळात आपल्याकडे कायद्यामध्ये देखील अशाच प्रकारचं प्रावधान आहे की जर एखाद्याला विलफुली, स्वतःच्या प्रेरणेने, स्वतःच्या दृष्टीने जर त्याला एखादा धर्म आवडला, एखादी गोष्ट आवडली आणि तो जर त्या धर्माचा स्वयंस्फूर्तीने जर पुरस्कार करत असेल, स्वीकार करत असेल, तर त्याला कोणी अडवू शकत नाही. आज अनेक इतक्या साऱ्या केसेस होतात. परंतु प्रत्यक्षात जर समजा असेल की कोणीतरी फसवणूक करत असेल, कोणीतरी सांगत असेल की आमचं तुम्ही हे मिरॅक्युलस ऑइल आहे, हे जर लावलं तर तुमचे सगळे आजार बरे होणार, किंवा तुम्ही अमुक अमुक प्रेयर केली तर हे सगळं. म्हणजे आम्ही ज्यावेळी ह्या कायद्याची मागणी करत होतो त्यावेळी हे रॅकेट गोवा मेडिकल कॉलेजमध्ये चालू होतं. गोवा मेडिकल कॉलेजमध्ये काही विशिष्ट ग्रुप्स त्या ठिकाणी जाऊन पेशंटच्या आजूबाजूला ते सांगायचे की आम्ही तुमच्यासाठी प्रेयर करणार आणि हे प्रेयर केल्यानंतर तुमचा व्यक्ती जो आहे तो बरा होणार. मग त्यावेळी आम्ही ह्या कायद्याला बेसिकली किंवा ह्या गोष्टीला आक्षेप घेतला होता
की जर GMC आहे तर मग GMCची गरज काय? जर माणूस प्रेयरनेच बरा होणार असेल, जर तो मिरॅक्युलस ऑइलनेच बरा होणार असेल, तर गोवा मेडिकल कॉलेज कशासाठी आहे? आणि म्हणून ह्या कायद्याच्या विषयी त्यावेळेच्या सरकारकडे आम्ही आक्षेप नोंदवला. त्यावेळी आम्ही सांगितलं की अशा प्रकारच्या कायद्याची गरज आहे गोव्यामध्ये. कारण हे जी काही फसवणूक चालू आहे, ही जी काही एक सामान्य जो व्यक्ती आहे, जो त्या हॉस्पिटलमध्ये मुळातच तो एका वेगळ्या वेदनेच्या स्थितीमध्ये असतो आणि अशा स्थितीत जर त्या परिस्थितीचा जर कोणीतरी फायदा उचलत असेल, तर त्या लोकांवरती काहीतरी दंड आकारणारा, काहीतरी त्यांना बंधन लावणारा एक कायद्याची गरज आहे. पण आता हे दोन आस्पेक्ट आसा की हांव बिलीव करता की तुमचे कडेन येतगर म्हाका हिलिंग जाता आनी मागीर तुमी सांगता तो धर्म हांव घेता, सो तातूंत कोणाचो आक्षेप कित्याक आसपा जाय? नाही, ह्याच्यासाठी बेसिक भारतामध्ये ऑलरेडी एक कायदा आहे. त्या कायद्याचं नाव आहे ड्रग्ज अँड मॅजिकल रेमेडीज ॲक्ट 1957. हा जो कायदा आहे, हा कायदा कुठल्याही प्रकारे म्हणजे ज्याला इंडियन मेडिकल असोसिएशनने ज्याला परवानगी दिलेली नाही, अशा प्रकारची कुठलीही मेथड, हिलिंग मेथड असेल, कुठलीही मेथड असेल, तर त्या मेथडला तुम्ही त्या याच्यासाठी उपयोग करू शकत नाही. मेडिकल रिझनसाठी करू शकत हिंदूच्या नाही. बाबतींत सुद्धा आणि आमी खास करून इवन पळयलें की तुमी म्हणटा की नामजप करा, ताका लागून तुमचे आजार बरे जातले, तुमी हें करा तें करा, ताका लागून तर तो कायदो हिंदूकूय लागू जावपा जाय सो दिसता. खास करून हिंदू जनजागृती समिती म्हणून सनातन संस्था जंय एक तांणी आश्रम घालून ह्यो गजाली चल्ल्या. नाही, ह्याच्यामध्ये मुळात फरक आहे. फरक काय आहे तर आम्ही जे नामजप सांगतो, तर नामजप सांगत असताना आम्ही त्यांना सांगतो तुमचा जो धर्म आहे, तुमची जी परंपरा आहे, त्याच्यानुसार तुम्ही करा. त्याच्यामध्ये आम्ही कोणालाही असं जबरदस्ती करत नाही की तुम्ही हे पर्टिक्युलरच नाव घेतलं पाहिजे, तुम्ही हेच गोष्ट करायला पाहिजे. आम्ही फक्त सांगतो की तुम्ही देवाचं नाव घ्या, तुमचं ज्याच्यावरती बिलीव आहे, ज्याच्यावरती तुमची श्रद्धा आहे, त्याचं नाव तुम्ही घेऊ शकता. मग तो शीख असेल तर त्याच्या गुरुग्रंथ साहेबचं नाव घेऊ शकतो, तो जैन असेल तर तो ओम नमो अर्यंतानम म्हणू शकतो. त्यामुळे ह्या दोन गोष्टी पूर्णपणे भिन्न आहेत. आणि ह्याच्यात मी जे आत्ता सांगितलं त्याच्यामध्ये आपण ह्या बाकीच्या गोष्टींचा आधार घेत नाही. आपण असं सांगतो की तुम्ही मेडिकल ट्रीटमेंट पण घ्या आणि तुम्ही सोबत ह्या बाकीच्या गोष्टी करू शकता की ज्याच्यामध्ये आज अनेक ठिकाणी हे सिद्ध झालेलं आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा अनेक प्रयोग झालेले आहेत की ज्याच्यामध्ये हे सिद्ध झालेलं आहे की तुमचं आरोग्य बरं होण्यासाठी ही जी गोष्ट आहे याचा, जसं नामजप आहे किंवा कुठलीही मेथड असेल, त्याचा तुम्हाला बेनिफिट होऊ शकतो. परंतु एखाद्याला सांगणं की तुम्ही हे घ्या आणि त्याच्यासाठी तुम्ही धर्म स्वीकारा, तर हा जो भाग आहे हा कायद्यात बसत नाही. आणि म्हणून कोणाला तरी त्याच्या वेदनेचा किंवा त्याच्या आजारपणाचा फायदा उचलून त्याला बरं करण्यासाठी हे सांगणं ही फसवणूक आहे. स्वतःच्या समज इच्छेनुसार त्याने धर्म स्वीकारलो जाल्यार तुमकां कांयच ऑब्जेक्शन ना? नाही, स्वतःच्या इच्छेने जर त्याने धर्म स्वीकारला तर त्याला कोणीच अडवू शकत नाही. आज विद्यमान जो भारतीय कायदा आहे त्याच्यानुसार त्याला कोणीच अडवू शकत नाही. त्यामुळे तशी जी गोष्ट आहे तर तशा संदर्भात कोणी आक्षेप घेण्याचं कारण सुद्धा नाही. समज हेच वापरून जर कोणी हिंदू धर्मान हाडपाक ट्राय केली, विच इज वायोलेटिंग मॅजिकल दॅट ऑयल समथिंग ॲक्ट तुम्ही जे म्हणा पळय, जाल्यार तुमचो आक्षेप आसतलो? नाही, असायचं कारण नाही. कारण माझे म्हणणें की हे जे वायोलेशन्स जाता आणि आपल्या धर्मान म्हणजे तांकां प्रलोभन दिवन आपल्या धर्मान, तशेंच कोणी जर प्रलोभन दिवन हिंदू धर्मान हे म्हणून सांगलें आणि ताका नाव दिलें घर वापसी किंवा तरी हें, जाल्यार तुमचो आक्षेप आसतलो काय आसचो ना? नाही, ह्याच्यामध्ये एक मूलभूत मला फरक सांगायचा आहे की घर वापसी जी असते किंवा ज्याला कोणाला हिंदू धर्मात परत यायचं आहे, तर मुळात आज आपण हिस्टॉरिकल फॅक्ट्स बघितले की गोव्यामध्ये इन्क्विजिशनच्या काळामध्ये जबरदस्तीने कन्व्हर्जन झालं. इस्लामिक आक्रमण ज्यावेळी झाले, इन्व्हेडर्स ज्यावेळी आले, तर त्यावेळी त्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात आक्रमण झालं. आज काश्मीरसारखा भाग किंवा इव्हन DNA मधून सुद्धा हे सिद्ध झालेलं आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, तर ह्यामध्ये ज्याला कोणाला परत यायचं असेल तर त्याला असं कोणीही सांगत नाही की अमुक अमुक मिरॅकलस होईल, अमुक अमुक तुला तेल लावल्यानंतर तू बरा होशील, असं हिंदू धर्मात म्हणजे माझ्या माहितीत, मी आता जवळपास 25 वर्ष कार्य करतोय, असं कोणीही मला आढळलेलं नाही की ते अशा पद्धतीने. परंतु ज्याची स्वतःची इच्छा आहे, आता परवा एक वर्ल्ड रिनॉन सायंटिस्ट आहेत केरळचे, त्यांनी डिक्लेअर केलं की मी भगवद्गीता वाचली, मला इंटरेस्ट आला त्याच्यामध्ये आणि मला लक्षात आलं की हा जो फेथ आहे हा अतिशय चांगला आहे आणि ह्याच्यामध्ये अनेक चुकीच्या गोष्टी ज्या आत्ता आम्ही जे काही आचरणात आणतो त्या नाही आहेत. त्यामुळे मी हिंदू धर्माचा स्वीकार करतो आहे.
ह्याच्या पूर्वी एक साधारणपणे 2 महिन्यापूर्वी ज्यावेळी कोरोनाचा पिरियड चालू होता त्यावेळी केरळमधला एक फिल्म डायरेक्टर जो फेमस आहे अगदी, त्याने स्वतः सांगितलं की जे रॅडिकलायझेशन मी इस्लाममध्ये बघतोय केरळमध्ये, पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया किंवा ह्या सगळ्यांचं, तर त्यामुळे मला इस्लामचा कंटाळा आलेला आहे आणि मी स्वेच्छेने हिंदू धर्म स्वीकारायला जातो आहे. त्याला कोणीही जबरदस्ती केलेली नाही आहे, त्याला कोणी ये म्हणून सांगितलेलं नाही आहे, त्याला कोणी प्रलोभन दाखवलेलं नाही आहे. त्यामुळे भारतात मूलभूततः जसं मी सांगितलं की जर एखाद्याला स्वयंप्रेरणेने स्वतःच्या इच्छेने स्वीकारायचं असेल तर कोणी नाही म्हणायचं कारण नाही. Welcome to Sunshine Hospital, where excellence meets compassion. We specialize in diabetology, laparoscopic laser surgery, cardiology, acidity, and pain management. Our mission is to provide healing and hope to every life we touch, with kindness, integrity, and respect. Our vision is to become a world-class medical center, providing service that is conscious and optimal at an affordable cost to all citizens under one roof. Meet our doctors. They are well qualified, well experienced, good communicators, and empathetic towards the patient's needs. They embody the core values of compassion and excellence. When you or a loved one needs care, turn to Sunshine Hospital. Not only do we have all the latest technology, but our facilities are designed with your comfort in mind. Our goal is to offer the best possible care for you and your loved ones. रॅडिकलायझेशनाचो तुम्ही विषय काढलो. आता हेवटेन पळयत जाल्यार तुमकां तांचें रॅडिकलायझेशन दिसता, पूण एक जर तेवटेंतल्यान पळयत जाल्यार जे हिंदू जनजागृती समिती करता किंवा सनातन संस्था करता, हे आतां म्हाका श्रीराम सेनाय आसूं शकता, म्हणजे तोंडार नांव येता ती सद्याक येता, ते म्हणटले की तुमी रॅडिकलायझेशन करता म्हणून. यू आर ऑल्सो ट्रायंग टू यू आर गोईंग फार बियॉन्ड दी रेग्युलर नॉर्म्स आणि आय वोंट कॉल यू टेररिस्ट एज बट यू आर एक्चुअली कितें म्हणटा ताका, म्हणजे फॅनेटिसिजमूच टू सर्टन एक्सटेंड जाता. कसं आहे की मी जे उदाहरण सांगितलं तो एक इस्लामिक व्यक्ती आहे, तो मुस्लिम धर्माचा व्यक्ती आहे आणि तो फिल्म डायरेक्टर आहे केरळमधला प्रसिद्ध. त्याने स्वतः सांगितलं की मी जे रॅडिकलायझेशन बघतो आहे, मस्जिदमध्ये जे चालू आहे, मदरशामध्ये जे चालू आहे, त्यामुळे मी फेडअप झालेलो आहे आणि मला हिंदू धर्म स्वीकारायचा आहे. व्हेअरएज जे काही आमच्यावरती आरोप झाले त्या आरोपांचं मडगावच्या कोर्टानेच त्याच्यावरती निकाल दिलेला आहे. आय एम नॉट ऑन दॅट, कारण तो विषय सोंपला सध्या. हांव हे हेजेर उलयता ते जे तरेन तुमी एग्रेसिवली विचार मांडीत आसता, एग्रेसिवली लोकां कडेन पावता, त्या वटेंतल्या लोकांक पळयत जाल्यार तुमी रॅडिकलायझेशन करता. नाही, रॅडिकलायझेशनमध्ये ह्याच्यामध्ये 2 गोष्टींमध्ये फरक आहे. फरक हा आहे की आम्ही आमची जी भूमिका आहे ती भूमिका आम्ही न्यायिक जी आहे, आम्ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही त्याच्यासाठी संविधानिक मार्ग जो आहे तो त्याच्यासाठी आचरण करतो. आता परवा जी केरळमध्ये रॅली झाली, त्या केरळच्या रॅलीमध्ये एक 7 वर्षाचा मुलगा घोषणा देतो की ख्रिश्चन लोकांनी, केरळमधल्या ख्रिश्चन लोकांनी इस्लाम नाही स्वीकारला तर त्यांनी आपल्यासाठी राईस, त्यांच्या जे फायनल राईट्ससाठी लागतात ते राईस घरामध्ये आणून ठेवा, आणि हिंदू लोकांनी जर इस्लाम नाही स्वीकारला तर त्यांनी आपल्या घरामध्ये अगोदरच ॲश म्हणजे ती विभूती आणून ठेवा याच्यात. ह्याच्यावरती आता केरळच्या हायकोर्टमध्ये केस चालू झालेली आहे. एक 7 वर्षाचा मुलगा ज्याला ह्या सगळ्या गोष्टींची कल्पनासुद्धा नाही आहे की इस्लाम काय आहे, हिंदुइझम काय आहे, ख्रिश्चॅनिटी काय आहे, हे उघडपणे, आणि बरं हे कुठे प्रायव्हेट ठिकाणी नाही, पब्लिक रॅलीमध्ये त्याने ह्या घोषणा दिल्या ज्या सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या. एक 7 वर्षाच्या मुलाचं असं रॅडिकलायझेशन कोण करू शकतं? आणि ज्या पद्धतीने आम्ही काम करतो त्याच्यामध्ये हे रॅडिकलायझेशन नाही आहे. आम्ही कधीच असं म्हटलेलं नाही आहे. इव्हन हिंदू राष्ट्राची कॉन्सेप्टसुद्धा जी आम्ही सांगितली त्यामध्ये सुद्धा आम्ही सांगितलं की हिंदू धर्म हा विश्वबंधुत्व मानणार आहे. तो
आपल्या वसुधैव कुटुंबकम मानणार आहे. त्यामुळे हिंदू राष्ट्र बनलं तरी सुद्धा आम्ही म्हणत नाही की भारतातल्या मुसलमानांनी निघून गेलं पाहिजे, भारतातल्या ख्रिश्चनांनी निघून गेलं पाहिजे, असं आम्ही आजपर्यंत हिंदू राष्ट्राची कॉन्सेप्ट आता 10 वर्ष झाले आम्ही मांडतोय. आजपर्यंत आमच्या एकाही कुठल्या व्याख्यानात नाही आहे. व्हेअरएज केरळमध्ये हे सांगितलं जातंय की जर तुम्ही आमचं हे नाही स्वीकारलं तर तुमच्या फायनल राईटसाठी तयार राहा, आणि हे 7 वर्षाचा मुलगा सांगतो. दॅट इज कॉल्ड एज अ रॅडिकलायझेशन. फाटी खूप वर्षा अँड आय जस्ट वॉन्ट टू ॲड वन मोर पॉईंट की केरळमधून आत्तापर्यंत इस्लामिक स्टेटच्या टेररिस्ट ग्रुपमध्ये 18 यूथ्स जे आहेत ते जॉईन झाले, जे सिरियामध्ये गेले, आज अफगाणिस्तानमध्ये आहेत. आणि त्या सगळ्या मुलांनी त्यांनी जे लग्न केलं त्याच्यामध्ये जवळपास 10 मुली ह्या ख्रिश्चन्स आहेत आणि 8 मुली ह्या हिंदू आहेत. आज त्या मुली ज्या आहेत की त्यांचे जे हजबंड जे होते ते त्या अमेरिकेच्या आणि ह्याच्या वॉरमध्ये ते मारले गेले, आणि ते आता मेल्यानंतर त्या मुली ज्या आहेत त्या अफगाणिस्तानमध्ये राहतात, आणि आता त्या भारत सरकारकडे बेग करतायत की आता आम्हाला कोणच संरक्षण देणारं नाही, त्यामुळे आम्हाला परत येऊन द्या भारतामध्ये. म्हणजे हा जो एक रॅडिकलायझेशनचा जो आपण एक आउटपुट बघतो आहोत, म्हणजे बाय जस्ट गिव्हिंग स्पीचेस ऑर बाय जस्ट गिव्हिंग सम ज्याला आपण म्हणूया काहीतरी घोषणा देऊन फक्त तिथपर्यंत नाही आहे, तर ते रॅडिकलायझेशन इतकं आहे की भारतामधून सगळ्यात जास्त ज्यावेळी इस्लामिक स्टेटने सांगितलं की आम्ही खिलाफतचं राज्य पुन्हा आणणार आहोत, ते तुम्ही जॉईन करा, त्या जॉईन करण्यासाठी 18 यूथ म्हणजे केरळमधून गेलेलं आहे. तर हे त्याचं प्रत्यक्ष उदाहरण आहे. आम्ही हाजे पयलीं जी मुलाखती घेताले खूप वर्सां पयलींच्यान घेता तेन्ना तुमी भाजपाचेर बेजार आसताले की तुमी म्हणटा भाजपय तांचे सारकेच म्हणून. आतां हळू करता करता भाजपाचो आनी तुमचो टोन एकठांय जाता असो दिसता तुमकां? एक म्हणजे स्पेशली गोंयांत एंटी कन्वर्जन लॉचेर उलयले, दुसरें देवळां जी पोर्तुगीज वेळाचेर उद्ध्वस्त जाल्ली ती रिकन्स्ट्रक्शनाचेर उलयली. आतां तुमकां दिसता की भाजपा आपलो लागचो पक्ष बी म्हणून? नाही, निश्चितपणे म्हणजे आपल्या ह्या संदर्भात मला असं वाटतं की एक आहे की एक संघटनात्मक काम आहे. म्हणजे संघटनात्मक काम करत असताना आपल्या समाजाचं हित काय आहे, समाजावरती होणारा अन्याय कसा दूर व्हायला पाहिजे, त्या दृष्टीनेच आम्ही नेहमी बोलणार. ह्याच्यामध्ये एक पॉलिटिकल अँगल किंवा हा भाग त्याच्यातला नाही आहे. परंतु आज जी काही भाजप सरकारने जी भूमिका घेतलेली आहे ते निश्चितपणे चांगली आहे, ते निश्चितपणे स्वागतार्ह आहे. आणि इव्हन आम्ही त्याचं स्वागतसुद्धा केलेलं आहे की म्हणजे गोव्यातल्या मंदिरांचा जीर्णोद्धार असो किंवा जे काही आज अँटी कन्व्हर्जन ॲक्ट असेल, ह्या अनेक गोष्टी अशा आता सरकारने ज्या काही भूमिका घेतलेली आहे तर ती हिंदू मानसिकतेच्या दृष्टीने किंवा हिंदू जनता जी आहे जी वारंवार मागणी करत होती तर त्याला ते पूरक आहेत. त्यामुळे निश्चितपणे सरकारचं स्वागत आता हो विषय आसा परत जीर्णोद्धार करप देवळांचो ज्यो पयलीं नासधूस करून उडयल्ली, हाजेर परत प्रॉब्लेम येतलो. म्हाका तुमची स्पश्ट भूमिका जाय. ज्यो एक्झिस्टिंग चर्चीस त्याचेर उबे रावले आसा ताजेर तुमची भूमिका कितें? आता कसं आहे की ह्याच्याविषयी स्पष्ट भूमिका घेत असताना आतापर्यंत जे काही हिंदू समाजाने जे केलेलं आहे, तर हिंदू समाजाने इव्हन बाबरी मस्जिदचा जरी विषय असेल तरी सुद्धा हिंदू समाजाने ते राम मंदिर होतं हे सिद्ध कुठे केलं तर सुप्रीम कोर्टमध्ये केलं. एक संयम दाखवला, एक त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे पुरावे ह्या सगळ्या गोष्टी दाखवून सुप्रीम कोर्टाने हे ॲक्सेप्ट केलं की नाही, त्या ठिकाणी राम मंदिर होतं आणि पुन्हा राम मंदिर बनलं गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने ज्या ठिकाणी एव्हिडन्स असतील, म्हणजे मला तर खरं वाटतं की जर आपण ह्या ठिकाणी एवढं भाईचारा म्हणतो, गंगा जमुनी तहजीबानी वगैरे सगळी उदाहरणं देतो, अनेक वेळा प्रत्येक वेळी हिंदू समाजाला कॉम्प्रोमाइज करायला सांगितलं जातं. तर अशा वेळी ज्या लोकांना लक्षात येतं आहे की ही बाबा पूर्वीची ही सगळी जी होती ती मंदिरं होती आणि त्या मंदिरांचं आपण ती पुन्हा सोपवली पाहिजेत. म्हणजे हिंदू समाजाचं म्हणणं आहे की ह्यासाठी लढा देणं, ह्यासाठी संघर्ष करणं किंवा अशी परिस्थिती निर्माण करणं, ह्याच्यापेक्षा जी भूमी ज्यांची होती त्यांना ती परत करायला पाहिजे. आणि ह्याच भूमिकेच्या माध्यमातून आम्ही गोव्याच्या अधिवेशनामध्ये देखील चर्चा करणार आहोत की जी ही प्राचीन मंदिरं आहेत की ज्या मंदिरात म्हणजे ज्यावरती अतिक्रमण होऊन आयदर चर्च बनवलेलं गेलं आहे किंवा आयदर त्या ठिकाणी मस्जिद बनवली गेलेली आहे, तर अशी ठिकाणं पुन्हा परत मिळायला हवीत हिंदू समाजाला.
पण कारण तो ताका त्यांचा लागून जो अधिकार आहे. क्लेश जातलो, जो समाजा भितर द्वेष एकमेकां मदीं जातलो. नाही, हा द्वेष निर्माण करायचं काम पॉलिटिशियन्स करतात. पण एक जर श्रद्धास्थान आसा कोणाचें आनी थंय जर लोक इतली वर्सां परत प्रेयर करता वचून, जाल्यार थंय तुमी म्हणटा की थंय देवूळ जावचें म्हणून प्रॉब्लेम नाही, परंतु त्या श्रद्धास्थानाला आज कोणीतरी आपलं मानतं आहे. परंतु काही समाज, जो हिंदू समाज आहे, की जो ती वेदना मनामध्ये घेऊन आहे की हे आमचं ठिकाण होतं, हे आमचं ठिकाण आहे, की ज्याला डिमॉलिश केलं, कोणीतरी अत्याचार करून केलं. आज आपण हा एक डिफरन्स लक्षात घेतला पाहिजे. ज्यांनी हे सगळं केलं ते इन्व्हेडर्स होते, ते काय भारतातली लोक नव्हती. म्हणजे बाबर असेल, औरंगजेब असेल, तुघलक असेल, खिलजी असेल, ते सगळी लोक जी आली ती सगळी कोणी अफगाणिस्तानवरून आलं, कोणी इराकमधून आलं, आणि त्यांनी कोणी किंवा चंगेज खान असेल, तो चायनाच्या प्रोव्हिन्समधून आला, मंगोल प्रांतामधून. तर ह्या सगळ्या लोकांनी जे येऊन इकडे केलं तर तो विध्वंस होता, आणि हा विदेशी लोकांनी केलेला विध्वंस होता. व्हेअरएज आज आम्ही कोणाशी ही चर्चा करतो आहोत, तर आम्ही चर्चा करतो आहोत इंडियन सिटिझनशी, ज्यांनी स्वातंत्र्यानंतर 500 वर्सां पयलींचो इतिहास जर तुमी उलयता आसतना 500 वर्सां नंतर जेन्ना आमी आतां पळयता आसतना एम्प्लॉयमेंट ही गजाल पळयता, इकॉनॉमी ही गजाल पळयता, म्हणजे पीस म्हणजे शांती आसपा जाय हे पळयता. तुम्ही 500 वर्सां पयलीं वचून ते खणून काडटा आनी परत म्हणटा की थंय आतां देवळां जाय, कारण आमचो त्या वेळाचेर जेन्ना आमी जल्म सुद्दां नाशिल्ले त्या वेळार आमच्या समाजाचो हें जाल्लो, म्हणजे इफेक्ट जाल्लो आमचेर. ह्याच्याविषयी मी एक उदाहरण दिलं तर मला वाटतं हा विषय जास्त चांगल्या प्रकारे स्पष्ट होईल. कॉन्स्टंटिनोपोल होतं, ज्याला आज आपण इस्तंबूल म्हणतो, टर्कीमध्ये. ह्यामध्ये ख्रिश्चन चर्च होतं 12th सेंचुरीमधलं. 12th सेंचुरीमधलं हॅगिया सोफिया, जगातलं सगळ्यात मोठं चर्च, जगातलं सगळ्यात मोठं ख्रिश्चन सेंटर असं त्याचं नाव होतं. 14th सेंचुरीमध्ये ज्यावेळी इस्लामिक इन्व्हेजन्स चालू झाली, त्यावेळी टर्कीमध्ये पहिल्यांदा इस्लामिक इन्व्हेजन झालं आणि त्या चर्चवरती त्यांनी कंट्रोल केलं आणि त्याला त्यांनी मस्जिद म्हणून घोषित केलं. त्यानंतर पुन्हा ग्रीक आणि रोमन लोकांचं त्या ठिकाणी आक्रमण झालं, त्यांनी पुन्हा ते फ्री केलं, पुन्हा ते चर्च बनवलं. त्यानंतर त्या ठिकाणी जवळपास मला वाटतं कदाचित 15व्या शतकामध्ये असेल, पुन्हा एकदा त्या ठिकाणी आक्रमण झालं, पुन्हा ती मस्जिद झाली. 1925ला इस्तंबूलमध्ये किंवा टर्कीचा जो प्रेसिडेंट झाला केमाल पाशा अतातुर्क, त्याने सांगितलं की हा वादच नको, म्हणजे तो चर्च पण नको आणि मस्जिद पण नको, ह्याला आपण म्युझियम बनवूया. म्हणजे जगातले जे कोणी इस्लामचे ट्रॅव्हलर्स येणार त्यांनी पण बघू दे, जे ख्रिश्चन येणार त्यांनी पण बघू दे. म्हणजे हे एक त्या काळातलं असं एक स्ट्रक्चर आहे की एवढं प्राचीन स्ट्रक्चर कुठेच नाही आणि एवढं मोठं स्ट्रक्चर कुठेच नाही आहे जगामध्ये. त्यामुळे ते एक वन ऑफ द 7 वंडर्स आहे. तर आपण हे सगळ्यांसाठी ओपन करूया. ते सगळ्यांसाठी ओपन झालं. आता म्हणजे जवळपास त्याला 80 वर्ष झाली. ह्या वर्षी नवीन प्रेसिडेंट आला एर्दोगान. एर्दोगानने हे डिक्लेअर केलं की वन्स अ मॉस्क इज ऑलवेज अ मॉस्क. ते चर्च बनू शकत नाही, ते म्युझियम पण बनू शकत नाही. इट विल बी हॅगिया सोफिया मॉस्क ओनली. आणि ह्या वर्षी त्यांनी प्रस्ताव त्यांच्या पार्लमेंटमध्ये पारित केला आणि ते एवढ्या वर्षापूर्वीचं जे चर्च ओरिजिनली होतं त्याला आता त्यांनी मॉस्क म्हणून त्या ठिकाणी डिक्लेअर केलं. हा जर इतिहास जर आपण बघितला तर आज जगामध्ये असा कुठलाच धर्म नाही की जो ह्या पद्धतीने, माझं म्हणणं आहे की हिंदू तर ह्याच्यापेक्षा खूप जास्त सहिष्णू आहेत. हिंदू तर ह्या म्हणजे बऱ्याच जणांचं पूर्वी खूप काळ एवढं म्हणणं होतं की तुम्ही काशी, मथुरा आणि अयोध्या आम्हाला द्या, मग आम्ही बाकीच्या मुद्द्यांचा आम्ही काय विचारणार नाही. परंतु ते झालं नाही. जेव्हा प्रश्न कुठे येतो, दुर्योधनाला ज्यावेळी सांगितलं गेलं की आम्हाला एक न्यायिक अधिकार 5 गावं द्या, आणि दुर्योधन सांगतो की नाही, आम्ही तुम्हाला सुईच्या टोकावरती राहणार एवढी पण भूमी देणार नाही. हा अन्याय ज्यावेळी होईल ना, त्यावेळी मग हा प्रश्न निर्माण होणार. परंतु जर असं स्वीकारलं गेलं की ठीक आहे बाबा, पोर्तुगीज आले, इन्व्हेडर्स होते, पोर्तुगीजांनी ह्या ठिकाणी शासन केलं, त्यांचं शासन असल्यामुळे त्यांनी अनेक मंदिरं तोडली, अनेक मंदिरांचा विध्वंस केला, त्यांना कन्वर्ट करून त्यांनी चर्चच्या रूपामध्ये हे केलं. हा जो अन्याय विदेशी लोकांनी केला तो
तो भारतीय लोकांनी एकत्रित येऊन तो सामोपचाराने मिटवला पाहिजे, तर बंधुभाव निर्माण होईल. हातून हे कितें आसा म्हणजे एक कधी मदली भूमिका घेवची पडटली. नाही, मधली भूमिका सगळ्यांनीच, सगळ्या कम्युनिटीनी मिळून घेतली पाहिजे. तिथे फक्त कॉम्प्रोमाइज हिंदू समाज कधीच करणार नाही. म्हणजे तुम्ही पण मधली भूमिका घेतली पाहिजे, आम्ही पण मधली भूमिका घेतली पाहिजे. आणि ही जर मधली भूमिका सगळेच जण जर घ्यायला तयार असतील तर गोष्ट निराळी आहे. कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। हर पल तूफान से टकराती है जिंदगी, हर कदम कांटों पे लहराती है जिंदगी। मायूसी के अमन में चेतना की ज्वाला दहकती रहे, यही है प्रयास। अंगारों पे चलना क्या है, हम खुद शोले बनकर रचे नया इतिहास। हम सैनिक स्कूल के जवान, सदा चले सीना तान, हमें न रोक सके कोई आंधी या तूफान। देश के रक्षा में मर मिटना, ये है हमारी शान। हमारे स्कूल का हमें है अभिमान। हम अंबोली सैनिक स्कूल के जवान, सदा चले सीना तान। दुसरी गजाल अशी आसा की जंय चर्चीस आसा त्यो आसूं जाता आनी ज्या देवळां पयलीं मोडल्या आनी थंय आतां कोणूच वचना आनी तशीच ती देवळांच म्हणून पडलेली आसा, ती सारकी करची. ती तर सारखी करायलाच हवीत. म्हणजे जो गोवा सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की जी प्राचीन मंदिरं होती आणि त्या ठिकाणी ते विध्वंस झाला आणि त्या ठिकाणच्या मूर्ती त्या अत्याचारांच्या काळामध्ये फोंड्यामध्ये किंवा वेगवेगळ्या प्रांतामध्ये ते त्या काळामध्ये घेऊन गेले. तर जिथे ती प्राचीन मंदिरं आहेत त्यांचा जीर्णोद्धार तर निश्चितपणे झालाच पाहिजे. परंतु प्रश्न हा आहे की जे स्पेसिफिक एखादं मंदिर होतं आणि ते तोडून त्या ठिकाणी, म्हणजे मला उदाहरण म्हणून सांगायचं असेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी सप्तकोटेश्वराचं मंदिर अनेक वर्षांनंतर पुन्हा बनवलं, कारण तो एक प्रभाव होता त्यांचा. तसंच आहे की जर पुन्हा मंदिर बनवू शकतात आणि जर त्या काळातला सगळा समाज जर त्याला स्वीकारू शकतो, तर आज बाकीचा समाज का नाही स्वीकारलं पाहिजे त्याने. तर तुमचं डिमांड आसा की पयलीं जी उद्ध्वस्त जाल्ली देवळां ती परत हे करचे, परत जीर्णोद्धार करचे निश्चितपणे. हो. आणि हाका लागून झगडी जातली, झुजा जातली ते मातशें असं होता कामा नाही. कारण ह्या गोष्टी ज्या आहेत, म्हणून मी अगोदरच उदाहरण सांगितलं की हिंदू समाज जो आहे त्याने अयोध्येच्या बाबतीत सुद्धा सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन त्याने लढा दिलेला आहे. अनेक वर्ष तो थांबलेला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने हे सगळं झालेलं आहे तर हिंदू समाज निश्चितपणे संयमीच आहे. परंतु ह्या बाबतीमध्ये ज्या बाकीचे जे समाज आहेत त्यांनी सुद्धा ह्या गोष्टी ॲक्सेप्ट करायला हव्यात.
ओके, अधिवेशनाबद्दल आता अधिवेशन जातले तुमचे, सो तातून हो ठराव जातलो की पयलींची जी देवळां मोडून बाकीचे स्ट्रक्चर्स आयल्यात ती परत देवळां करची अशें म्हणून? नाही, ह्या निश्चितपणे आम्ही ह्या बाबतीमध्ये निश्चितपणे प्रस्ताव पारित करणार आहोत की जी कुठली, नॉट ओन्ली इन गोवा, भारतभरामध्ये एक हिस्टॉरिकल फॅक्ट्स जे आहेत, जी प्राचीन मंदिरं म्हणून होती, हिंदूंची जी काय देवस्थानं म्हणून होती, तर ही देवस्थानं अनेक ठिकाणी रेकॉर्ड्समध्ये ह्या गोष्टी आहेत. म्हणजे सीताराम गोयल ह्यांनी हिंदू टेम्पल्स व्हॉट हॅपन टू देम, प्रफुल्ल गोराडे यांचं हिंदू मस्जिद्स, अशी अनेक पुस्तकं आहेत की ज्यात त्यांनी फॅक्च्युअली, म्हणजे ते खासदार होते, अनेक ठिकाणी जाऊन त्यांनी फोटोग्राफ्स काढले, एव्हिडन्स त्यांनी बुकमध्ये प्रिंट केलेले आहेत. तर अशी जी ठिकाणं आहेत तर ते निश्चितपणे हिंदूंना मिळायला हवं भारतभरामध्ये. आणि तुमकां दिसता सरकार आयकतले? नाही, सरकारला न्यायालय जर सांगेल तर सरकारला ऐकावंच लागेल. तुम्ही न्यायालयात वतले? न्यायालयात जाऊ, जनआंदोलन करू, कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सोबत त्याच्या येणार. आज जसं काशी विश्वनाथ मंदिराचं जर आहे, तर काशी विश्वनाथ मंदिराच्या संदर्भात आज आपण बघितलं की अनेक त्या ठिकाणी एव्हिडन्स सापडले. कोर्टानेच सांगितलं की तुम्ही एक टीम घेऊन जा, सगळं त्या ठिकाणी पूर्णपणे ASIची, ॲडव्होकेट्सची, त्यांचे म्हणजे पूर्ण टीम गेली आणि त्यांनी सगळं बघितलं, त्यांनी सगळं तो एव्हिडन्स, आता तो कोर्टच्या अंडर आहे तो, परंतु हिंदू समाज निश्चितपणे ह्या दृष्टीने प्रयत्न करणार. ओके, देव बरें करूं सर, तुम्ही वेळ दिलो म्हणून. अधिवेशनाच्या ठरावाबद्दलही आम्ही कव्हरेज दितले. हे आशिल्ले रमेश शिंदे, हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय स्पोक्समन. ते म्हणटा की एंटी कन्वर्जन लॉ जो पास करपाची सरकारान भुमिका घेतल्या तेजे विशयी सगळ्या धर्मांक लागू जातलो तो हिंदू धर्मानूय बी. सर परत एकदा तुमचे कडेन उलयता, हिंदू धर्मानूय जर कोणी प्रलोभन दिवन घेता जाल्यार सुद्धा तो एंटी कन्वर्जन लॉन ताका शिक्षा जावची. लॉमध्ये तसंच प्रोव्हिजन असतं की ज्या जर कोणी एखादाही प्रलोभन दाखवून जर कोणाला कन्वर्ट करत असेल, तो रिलिजन बेस्ड लॉ नाही आहे, तो सगळ्यांसाठी लागू आहे. त्यामुळे प्रत्येकाला देखील, हा हिंदू समाजाला देखील हा लॉ लागू आहे. आणि दुसरी गजाल, जे अधिवेशन जावपाचें आसा, रामनाथी जातले अधिवेशन, हिंदू जनजागृती समितीचे अखिल भारतीय हिंदू राष्ट्र अधिवेशन, त्या अधिवेशनान ठराव पास करतले की भारतभर जंय जंय देवळां उद्ध्वस्त केल्ली ती देवळांचो परत जीर्णोद्धार करचो आणि थंय देवळां करची. आणि ताच्या खातीर सामाजीक सलोख्यांतल्यान जावची, सगळ्यांक कॉन्फिडन्सान घेवन जावची, फोर्सान जावची न्ही. बरोबर. ओके, सगळ्यांक कॉन्फिडन्सान घेवन जावची. तुम्ही पळयतात हब एनकाउंटर ऑन युअर फेवरेट वेबसायट www.goanewsup.com. Our channel partners are RTX Go and production partners are goabyland.com. Keep watching us. Follow Goa News Hub on Instagram, Facebook, and Twitter. Hi, I am Kaushal Palekar. Hi, I am Ketan Golatkar. Hanuman Neglur. Rahul Desai. नीरज बांदेकर. Prasad Deshpande. Hi, I am Rupesh Samant. I am associated with Goa News Hub. Goa News Hub. गोवा न्यूज हब. Follow us on Twitter, Facebook, and Instagram. Like us, Share us and subscribe us. Download our app from Google Play Store. for latest news updates. visit www.goanewshub.com. Keep watching us.